नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल टू वर्डमध्ये. मित्रांनो, आज आपण व्हिडिओमध्ये महाराष्ट्र पोस्ट ऑफिस भरतीबद्दलचे काही डाऊट्स बघणार आहोत, जे की आपल्या मित्रांनी विचारलेले आहे. ठीक आहे, जसं की पेपर 3 घेत म्हणजे जे टायपिंगचा आहे पूर्ण पेपर 3. ठीक आहे, टायपिंगचा पेपर आहे तुमचा. ओके, त्याच्यामध्ये किती स्पीड पाहिजे, ठीक आहे, तसेच टायपिंगचा सराव कुठे करायचा, टायपिंगला वेळ किती द्यायचा. ठीक आहे, तर मित्रांनो अशी काही डाऊट्स जे आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर मित्रांनो, अजून तुम्ही चॅनल सबस्क्राईब नाही केलं, खाली रेड बटनला क्लिक करून सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे तुम्हाला अशा न्यूजची माहिती लवकर मिळतील. आणि आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या, त्याची लिंक तुम्हाला काही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये येऊन जाईल. त्यामध्ये आपण महाराष्ट्र पोस्ट ऑफिस भरतीबद्दल डिस्कशन करत असतो. ठीक आहे, ज्यामध्ये आपण पोस्टमॅन, मेलगार्ड आणि MTS, ठीक आहे, या सगळ्यांचे डाऊट आपण क्लिअर करत असतो. तर चला मित्रांनो, आजचा व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, बघा, आपण ऑफिशियल नोटिफिकेशन ओपन केलेलं आहे. ठीक आहे, डिपार्टमेंट ऑफ पोस्ट ऑफिस इंडिया, पोस्ट मास्टर महाराष्ट्र सरकारकरिता. ठीक आहे, तर याच्यामध्ये काय दिलेलं आहे मित्रांनो, याच पेज नंबर 13वर या आपण. ओके मित्रांनो, तर बघा, आपण पेज नंबर 11वर आलेलं आहे. ठीक आहे, ते त्यांनी पॅटर्न ऑफ एक्झामिनेशन दिलेलं आहे. ओके, याच्यामध्ये काय आहे, हे त्यांनी लिहून दिलेलं आहे की पेपर 3 हा डेटा एंट्री स्किल टेस्ट आहे. ठीक आहे, क्वालिफाईंग नेचरचा आहे, ऑनलाईन कॉम्प्युटर बेस्ड टेस्ट आहे. ठीक आहे, तुमची कॉम्प्युटर टेस्ट होणार आहे. याच्यामध्ये काय दिलं आहे त्यांनी समोर, की मॅक्सिमम 40 मार्क राहणार आहे. ठीक आहे, 40 मार्कची टेस्ट राहील. ठीक आहे, ते 20 मिनिट्स करता. ओके, याच्यामध्ये इंग्लिशमध्ये राहणार, सगळा पॅरेग्राफ तुमचा जो दिलेला राहील. ओके, त्याच्यानंतर इथे दिलेलं आहे क्वालिफाईंग नेचर काय आहे याच्यावर. ठीक आहे, मिनिमम क्वालिफाईंग मार्क्स. ठीक आहे, कॅटेगरीनुसार SC/ST करता 65, OBC 70, UR का 75. ठीक आहे, असं इथे क्रायटेरिया दिलेलं आहे. ओके, आणि तुमचे एकाच दिवशी पेपर होणार आहे, पेपर 2 आणि पेपर 3. ठीक आहे, त्यांनी नोटमध्ये लिहून दिलेलं आहे की डाटा अँड फॉर PWD कॅन्डिडेट बेंचमार्क डिसेबिलिटीज हू विश टू सीक एक्झामिनेशन फॉर अपिअरिंग डाटा एंट्री स्किल टेस्ट पेपर 3 शॉल हॅव टू प्रोड्यूस प्रिस्क्राईब मेडिकल सर्टिफिकेट इश्यूड बाय कंटेम्प्ट मेडिकल ऑथॉरिटी. ओके, सिलेबस बघूया आपण पेपर 3चा काय दिलेला आहे त्यांनी. बघा, पेपर 3मध्ये त्यांनी लिहून दिलेलं आहे की ते स्किल टेस्ट डेटा एंट्री 20 मिनिट्स ऑन कॉम्प्युटर. ठीक आहे, कॉम्प्युटर राहणार, त्यात तुम्हाला 2000 तुम्हाला शब्दापर्यंत हा लिहायचा आहे. ठीक आहे, ±5% चालतं याच्यामध्ये. ओके, 40 मार्कचा टोटल हा पेपर होणार. ठीक आहे, आणि तुमचा पेपर 2 अँड पेपर 3 शाल कंडक्टेड ऑन द पोस्ट ऑफ पोस्टमॅन, मेलगार्ड, MTS सेपरेटली ऑन द डिफरंट डेट्स ओनली फॉर शॉर्टलिस्टेड कॅन्डिडेट. देअर विल बी मिनिमम टाईम गॅप फॉर 1 hour. ठीक आहे, 1 hourची गॅप राहणार मधात. ठीक आहे, 1 hourची गॅप इथे दिलेलं पेपर 2 आणि पेपर 3च्या ह्याच्यात. ओके मित्रांनो, तर एकाच दिवशी होणार आहे, आणि आता तुम्हाला टायपिंगची प्रॅक्टिस कुठून करायची आहे. ओके, ते बघूया आपण. तर मित्रांनो, बघा, तुम्ही गुगलवर टायपिंग टेस्ट सर्च केल्यावर, हे टायपिंग टेस्ट सर्च केलं तुम्हाला, ही वाली वेबसाईट typingtest.com. ठीक आहे, या वेबसाईटवर जायचं आहे तुम्हाला. किंवा टायपिंग मास्टर एक सॉफ्टवेअर येतो. ठीक आहे, टायपिंग मास्टर सॉफ्टवेअर येतं, ते त्यामध्ये हे सॉफ्टवेअर तुम्ही डाउनलोड करून तुमच्या कॉम्प्युटरमध्ये याची रोज प्रॅक्टिस करू शकता. ठीक आहे, याची प्रॅक्टिस किती करावी, तर जवळपास रोज सकाळी 1 तास, ठीक आहे, आणि संध्याकाळी 1 तास. भरपूर आहे मित्रांनो. ठीक आहे, रोज जरी तुम्ही जी प्रॅक्टिस केली 1 तास सकाळी आणि संध्याकाळी, तर तुमची स्पीड चांगली होऊन जाणार. ठीक आहे, आणि मिनिमम तुमचे 50 वर्ड झाले पाहिजे 1 मिनिटात. ठीक आहे, मिनिमम 50 वर्ड. ठीक आहे, आणि मॅक्सिमम 100. ठीक आहे, अशी प्रॅक्टिस करा, जेणेकरून तुम्हाला तिथे काही प्रॉब्लेम जाणार नाही. ओके मित्रांनो, पुन्हा तुम्हाला काही डाऊट असेल तर खाली कमेंट करा कमेंट बॉक्समध्ये. ओके, आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आपल्या मित्रांसोबत आणि आपल्या ग्रुप्समध्ये.
आणि आपल्या चॅनल सबस्क्राईब करून घ्या. मी तुम्हाला चॅनल व्हिडिओची माहिती लवकर मिळत राहील. सो थँक्स फॉर वॉचिंग.